मित्रांनो नमस्कार, मी धनराज सोनार, जळगाव जिल्ह्यातील पाचोरा या तालुक्यामध्ये मी राहतो। मित्रांनो, सर्वप्रथम आपलं सर्वांचं स्वागत करतो की तुम्ही मला ह्या लायक समजलं की मी तुम्हाला काहीतरी शिकवू शकतो। मित्रांनो, गेल्या 17-18 वर्षापासून मी फोटोग्राफीच्या या क्षेत्रामध्ये काम करत आहे। फोटोग्राफी, व्हिडिओग्राफी तसेच व्हिडिओ एडिटिंग, फोटो एडिटिंग असा अनेक वर्षाचा अनुभव मी स्वतः घेत आलो आणि दुसऱ्यांना देत आलो। त्याच अनुभवाचा फायदा माझ्या फोटोग्राफर बंधूंना मोठ्या संख्येत व्हावा म्हणून गेल्या 1.5 वर्षापासून जसा लॉकडाऊन सुरू झाला होता, मी हे ऑनलाईन कोर्सेस सुरू केले आणि त्या माध्यमातून आपल्या महाराष्ट्रातील अनेक मित्रांचा फायदा देखील होत आहे। साध्या सोप्या मराठी भाषेतून आपण हे कोर्स डिझाईन केलेला आहे। मित्रांनो, या कोर्समध्ये तुम्ही आलात, तुम्ही सर्व व्हिडिओ अनुक्रमाने बघाल, याच्यात काही शंकाच नाही। पण मी तुम्हाला काही विनंती करू इच्छितो की तुम्ही सर्व व्हिडिओ हे स्टेप बाय स्टेप बघायचे आहेत। कोणताही व्हिडिओ स्किप करून बघू नका, कारण एखादा छोटा व्हिडिओ जरी असेल किंवा एखादी सामान्य गोष्ट जरी मी त्यामध्ये सांगितली असेल तर त्याचा संदर्भ पुढील एखादी व्हिडिओमध्ये जोडलेला असतो। त्यामुळे पुढे मी काहीतरी शिकवेल आणि त्याचा संदर्भ मागच्या व्हिडिओमध्ये असेल असं असू शकतं, असं असणार आहे। म्हणून तुम्हाला विनंती आहे की कोणताही व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा, म्हणजे तुम्हाला समजायला सोपं होईल आणि जे तुम्ही बघाल ते प्रॅक्टिस करा, म्हणजे ते तुम्हाला समजलं आहे आणि ते तुम्हाला जमतं आहे हे सुद्धा तुम्हाला कळेल। भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये।